आजकाल बघाल तर ग्लुटन फ्री किंवा मिलेट्स वापरलेले पदार्थ खाण्याकडे सगळ्यांचाच कल असतो. आता तुम्ही नाचणीच्या इडल्या, नाचणीचे डोसे हे नेहमीच खाल्ले असतील. पण नाचणी वापरून आज मी तुम्हाला एक पौष्टिक घावणे तयार करून दाखवणार आहे, जे महाराष्ट्रीयन घरात नेहमीच खाल्ले जातात. तर आज आपण भाज्या वापरून नाचणीचे घावणे करतोय. सुरुवात करूया. नाचणीचे घावणे करण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 2 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, ते एका बोलमध्ये काढून घेऊया. ह्यात घालूया अर्धा कप किसलेलं गाजर, अर्धा कप कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा कप बारीक चिरलेली शिमला मिरची, आपल्या आवडीप्रमाणे 2 किंवा 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 1 टेबलस्पून किसलेलं आलं. आता घालूया चवीप्रमाणे मीठ. सगळं एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात पाणी घालून सरसरीत असं पीठ भिजवून घ्यायचंय. घावण्यांचं पीठ तयार आहे. ह्याच्यात आपल्याला फ्रूट सॉल्ट घालायचं आहे, पण त्याआधी आपण तवा गरम करून त्याला ऑइल ब्रश करून घेणार आहोत. तर आता मी गॅस ऑन करते. आता इथे थोडंसं तेल पॅनला ब्रश करून घेतलेलं आहे. इथे 1 टीस्पून एवढं फ्रूट सॉल्ट घेतलेलं आहे, ते आता घालून घेऊया. व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. फ्रूट सॉल्ट घालण्याचं कारण असं आहे की हे इन्स्टंट असे घावण आहेत. फ्रूट सॉल्ट घातल्यामुळे त्याला छान जाळी सुटते. ह्याच्यात आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता. ही अशी कन्सिस्टन्सी हवी, एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही. घावणे घालून घ्यायचे. झाकण ठेवून एक वाफ घ्यायची आहे. आपण पाहूया. वरची साईड सुकली की त्याच्यावर थोडंसं तेल घालायचंय. हे घावण आपण उलटायचे नाहीयेत, फोल्ड करून काढून घेऊया. घावण करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची की घावणाचं पीठ तव्यावर किंवा पॅनमध्ये घालताना आधी साईडनी घालायचं आणि मग मध्ये घालायचं. ह्याचं कारण असं आहे की तवा किंवा पॅन हा मध्ये जास्त तापलेला असतो. अशा प्रकारे आपले गरमागरम नाचणीचे घावणे तयार आहेत. हे तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकता. रोजच्या जेवणात जर तुम्हाला मिलेटचा वापर करायचा असेल तर हे घावणे अगदी उत्तम आहेत. ते तुम्ही करून पहा. हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत. तर अशा छान छान झटपट होणाऱ्या सिंपल रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.